गावाकडून निघालो होतो, गाडीमध्ये होतो मी ॲक्च्युली. तर हे सडनली इन्सिडेंट झालेलं आहे. तर मी हे झाड जे आहे मला ॲक्च्युली कळलं होतं पडत आहे म्हणून. तर मी साईडला घ्यायचा प्रयत्न केला आणि गाडी दुर्दैवानं ते माझ्या अंगावर पडलं, ते त्या गाडीवर पडलेलं आहे. तर मला असं वाटतं की गोवा सरकारने हे थोडं जे झाडं हे जुने झालेले आहेत त्यांनी याचं थोडं म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे. याला थोडं म्हणजे जे असं इन्सिडेंट होणार आहे ते थोडं त्याला बघून थोडं पुढे जरा असं होऊ नये, थोडं जरा त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे गोवा सरकारने. थोडं एवढंच. तुम्ही एकटेच होता गाडीमध्ये? हां, मी एकटा होतो गाडीमध्ये. हां, गाडीमध्ये एकटाच होतो मी. म्हणजे अडकला तू गाडीमध्ये? हां, गाडीत नाही मी ॲक्च्युली अडकलो नाही, निघालो सेफ निघालो बाहेर. आणि मला म्हणजे नशिबाने मला काय झालं नाही ॲक्च्युली. गाडी डॅमेज झाली पूर्ण? गाडी आता काढल्याशिवाय कळणार नाही. गाडी ॲक्च्युली याच्यामध्ये आहे, झाड आहे गाडीखाली, ओके. त्याच्यामुळे आता